या तू पाटील उचलायची या तू पण ये तिघ एक साथ उचलायचं उचला खांदेकडे पकडा आणि मध्ये पकडा मध्ये पकडा हा उचला उचला एक साथ हा कर व्हेरी गुड व्हेरी गुड तू येतो चल एक पाय इथे एक पाय इथे एक हात माझ्याकडे दे काढा व्हेरी गुड टाळ्या व्हेरी गुड फोटो काढा हा टाळ्या व्हेरी गुड समजतील थांबला थोडी शक्ती कमी कर जाऊ दे खाली जाऊ दे स्टॉप तिसऱ्या अँगलला झटकन करणे घ्यायची 1 2 आणि 3 व्हेरी गुड व्हेरी गुड आता 5-6 मध्ये राहू थोडी शक्ती कमी कर जाऊ दे स्टॉप तिसऱ्या अंकाला झटकन प्रेरणा घ्यायची शक्ती परत धारण करायची 1 2 आणि 3 सगळे उचलायला मदत करा 1 शरीर कणक 2 शरीर आणखी कणक 3 शरीर आणखी कणक आणि 4 शरीर जबरदस्त कणक चेक करा कणक या सगळे आपण करतो पुढचे छे प्रज्ञा मध्ये मध्ये उचल मध्ये हात लावा वरती कडक व्हेरी गुड कडक यस सर तुमचा इथे एक पाय इथे कडक व्हेरी गुड हळूहळू गेला शरीर पाय कडक व्हेरी गुड व्हेरी गुड थोडी शक्ती कमी कर जाऊ दे खाली जाऊ दे खाली आणखी काय आणखी जातो तो करणार आहे जाऊ दे स्टॉप तिसऱ्या अंकाला एकदम झटकन करणं आहे एकदम झटकन करा 1 2 आणि 3 व्हेरी गुड करत होते 1 शरीर जबरदस्त करत 2 आणखी करत 3 आणखी करत जबरदस्त करत लाकडाप्रमाणे करत आणि 4 जबरदस्त करत चेक करा जबरदस्त करत सगळ्यांनी आणि सूचना घ्या मागे नाही थांबायचं सगळ्यांनी जोरदार एक साथ उचला पकडा अगोदर उचला खुर्ची पुढे कर खुर्ची घे पुढे पुढे टाक पुढे वरती उचल डोकं वर घ्या थोडं व्हेरी गुड ये तुझे एक पाय इथे द्यायचा दुसरा पाय इथे रिलॅक्स उभा फ्लाइट हळूहळू तुम्ही घाबरू नको ते सर करणारच आहे त्या सरांना दाखवायचं आपल्याला त्यांच्यात हिंमत आहे भरपूर गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये चांगले व्यक्ती मागे राहतात त्यामुळे हे प्रूव्ह करणं गरजेचंच आहे सरांनी जर एखाद्या विद्यार्थ्याला एक टप्पू लावला ना पिवळे किली म्हणून जाईल चला शक्ती कमी करा जाऊ दे खाली जाऊ दे कडक शरीर आता सगळ्यांनी उचलायला मदत करा बरं काय
शरीर कडक होत आहे. 1 शरीर कडक, 2 शरीर कडक, 3 आणखी कडक आणि 4 जबरदस्त कडक, जबरदस्त कडक. व्हेरी गुड. सगळ्यांनी सगळ्या बाजूने पहिले पकडा अगोदर. योगी खुर्ची पकड. एक साथ उचला, उचला. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. कोण मजबूत या सदार घराने ते मी त्यासाठी विचारत असतो कुठे आहेत कुठे आहेत कुठे आहेत. तुमचा मान आहे मी चेक करतो फक्त. इथे आणि इथे, इथे आणि इथे. राहू बिंदास करणार. राहू बिंदास, राहू. व्हेरी गुड. थोडी शक्ती कमी कर. जाऊ दे खाली, जाऊ दे खाली, जाऊ दे खाली, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे खाली. स्टॉप. तिसऱ्या अंकाला आता झटकन प्रेरणा घ्यायची, झटकन शक्ती. 1 2 आणि 3. व्हेरी गुड. शाबास. तर मी सांगतो तिथे पाय ठेवायचं. एक पाय तुम्हाला इथे ठेवायचं, एक इथे ठेवायचं, इथे. हा माझ्याकडे हात द्या डॉक्टर आणि तिकडे हात द्या. कडक. तुला हळूहळू उभी राहा. ठेवा एक पाय हळूहळू लागलं. लावू घे, लावू, लावू बिंदास, लाव बिंदास. काय कळत हा टाळ्या वाजवा. उतरा. थोडी शक्ती कमी कर. स्टॉप. उचलता आलं पाहिजे. एक साथ सगळीकडून उचला, उचला. इकडं हा उचला, उचला, एक साथ इथं करा. इकडे पुढे आणि करा. पुढे द्यावा. ठीक आहे. ओके. करा. ये छोटी ये पुढे ये. आता अगोदर मी माहिती घेतलेली असते कोणाचं पोटाचं ऑपरेशन झालंय का, बरगडीत काय त्रास आहे का वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आपण बरगडीच्या खाली आणि ओटी पोट ज्याला, कारण बरगडी नको म्हणजे त्याच्या उभे राहा. आता काय कर, हा या दादाच्या इथे एक पाय दे आणि इथे एक पाय दे. बघ तो हसतो तुझ्याकडे, नाही की नाही. माइंड गुड. इथे एक पाय दे आणि इथे एक हात माझ्याकडे पकड, एक हात मी पकडा. राहू बिंदास. हा राहू बिंदास. हा यस. थांब तशीच. शरीर खाली जाते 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 जाते. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. स्टॉप. राहू दे का दादा. हे तुमच्यापैकी प्रत्येकाला येतंय. सगळ्यांचे टेस्ट नाही येत बसेल, पण प्रत्येकाला हे जमतंय. आता मी 1 ते 3 अंक मोजतोय. झटकन परत शक्ती धारण करायची. खुर्ची पकडून 1 2 आणि 3. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. या शेवटीसाठी या बिंदास. सरांनी काय शिकवलंय, काय आणलंय ते कळलं तर पाहिजे ना. का महाराष्ट्रात ग्रेट आहेत सर, आहे की नाही. या ही मुलं तुमची नाव काढणार. ही कन्या सुद्धा, दुसरी छोटी सुद्धा, आहे की नाही. मी फक्त चेक करतो. इथे एक पाय द्यायचा आपल्याला. इथे जोडून ठेवा पाय इथं आणि एक हात माझ्याकडे द्या. कडक सूचना. व्हेरी गुड. शाबास. घेईन तो काय कडक. व्हेरी गुड. शाबास. थोडी शक्ती कमी कर. जाऊ दे काही. हा उतरव. व्हेरी गुड. शाबास शाबास शाबास. स्टॉप. तिसऱ्या अंकाला झटकन शक्ती घ्यायची. 1 2 आणि 3. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. आता हा शरीर थोडी शक्ती कमी. लूज कर. सूचना घे. लूज कर. लूज कर.
काढून टाक सगळं जडपणा हळूहळू येऊ दे का